ए आई फ्रिजात आईस्क्रीम आण गे हाडू गोपीक दिल्ली हाडू म्हणजे गर्मी जावपाक लागली ना थंड जातलो जीव त्याचो काकी एका सांगा माझ्या वाटेक येरा का म्हणून असू रे गोपी तुझोच फ्रेंड बरे असू जाले ते जाले सोड तुझं ना गोपी सोड रे. हा तू शी काकी तू म्हणता ना राग सोडता तो थोडा नको रागा भाई एक्सक्यूज मी तू लग्न झाला म्हणून घरा खबर आहे गो काय ते काय सांग नसतं का ए नाही शुभ्राचे मम्मी पप्पा सगळ्या खबर होय हय केन्ना सांगले लग्न जावच्या पयलीं काय लग्न जावं लग्न जाव व्हेरी गुड थँक्यू कॉंग्रॅच्युलेशन थँक्यू ए घातलं तर असा नका आता पेतोडी धरली